गेल्या पप्पा ढोरारी होती ना तेव्हा मग मी रेड्याक चुकवलेला मग पाका फोन केला घराकडे कामावर रेडो चुकलो लवकर ये. मी लवकर येलो बूट घातले 7:30 मांगराकडे येऊन पोचले रात्री. मांगराकडे येऊन पोचले दरवाजा उघडलं म्हटलं वर येऊन फिरलं वर नाही. बॅटरी घेऊन येईल बॅटरी 2 बॅटरी एक टकले आणि एक हाता. मग पाठी गेलं दरवाजा लावलाय लॉक केलं आणि पाठी गेलं. पाठी गेले पाठच्या एका गाडग्यात गेले थय ना 9, 8:30 पावणे 9 झाले तर सगळीकडे शोधलंय. मग घरात जाताना देवळात म्हटलं दमाव झाला तर देवळात बसलोय. देवळात बसल्यावर म्हटलं आता देवळात पाया पडायचं आणि घरात जायचं. देवळात बसलोय आणि घरात जाताना खाली बॅटरी मारलं खूप आती ते बॅटरी मारल्यावर नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या भागात मी विनय गाडीवाकर आपले सकाळी स्वागत करतो. आता सकाळची 6:15 झाली आहेत आणि आम्ही सड्यावर जायला निघालो आहे. म्हणजे मी आणि अंत्या माझ्यासोबत ज्याला तुम्ही फुलपत्री काढण्याच्या व्हिडिओत बघितलेलं असेल तर तो आहे माझ्यासोबत. तर त्या दिवशीपासून प्लॅन करतो त्याच्यासोबत जायचा, पण शक्य होत नव्हतं. उद्या मला मुंबईला निघायचं आहे तर आज एकदम ठरवलेलंच की आज त्याच्याबरोबर जायचं असं. तर आज अंत्याबरोबर यासाठी कारण की अंत्याचा दिनक्रम रोजचा सकाळचा वेगळा असतो थोडा. तो चढ्यावर जाऊन काय काय करतो हे सगळं तुम्हाला दाखवूया. म्हणजे कोकणी माणसाचं प्रत्येक कोकणी माणूस काही ना काही वेगवेगळं करत असतो कोकणात. सगळ्यांचं काय सेम रुटीन नसतं. तर अंत्याचं कसं काय रुटीन आहे रोजचं ते तुमच्यासमोर दाखवायचं होतं म्हणून आता त्याच्यासोबत चाललो आहे. तसं रोज तो 6 वाजता निघतो सकाळीच, पण आज माझ्यामुळे 15 मिनटं उशीर झाला त्याला. आता 6 वाजता मित्रांनो. तर आता तुम्ही बघू शकता सूर्य उगवायला सुरुवात झाली आहे, प्रकाश यायला लागला आहे. हा बघा. आणि आता आम्ही वर येऊन पोचलो. अजून बराच पल्ला गाठायचा आहे आणि माझ्यासाठी जरी हे नवीन असलं तरी आमच्यासाठी हे रोजचं काम आहे. तो रोज एवढा सगळा चढून वर जातो आणि त्याची सकाळची दिवसभरातली सगळी कामं आटोपतो आणि मग दुपारी डायरेक्ट जेवायला जातो. आज आपण पूर्ण तेवढा वेळ थांबणार नाही आहोत, पण सकाळची जेवढी त्याची कामं आहेत तेवढी सगळी त्याच्यासोबत करून मग घरी जाणार आहोत आणि मग पुन्हा संध्याकाळी पुन्हा त्याच्यासोबत येणार आहोत. मग ते तुझा रोजचा काम हा सकाळचा? रोजचा काम. किती वाजता उठतं? 5:30 उठतं. 5:30 वाजता उठायचा रोज. काय जा उशिरी लावायची तोंड धुवायचं नाही कितले पाण्याचं डबं घ्यायचं नाही वाट्याला काय थोडा सोडून. मग असं सूर्योदय तुका रोज दिसत होतं ना? हा सूर्य उगवताना. होय होय भारी आहे. मग आता ह्याच्यात काय घेतलं? त्यात गाईचा खाना खाना काय? खाना गहू कसले अख्खे? हा शिजवलेले हा. आणि कितली ह्या गायची दूध काढूची. म्हणजे आता दूध काढणार तू? हा. वर ढोरा आहात तुझे? हा. किती ढोरा आहात? 4 ढोरा, 2 रेडे, एक गाय आणि एक वासूर. दूध काढून आता परत तसंच घरी आणून देणार पटकन की थांबणार तेवढं वेळ? बाबा येणार नेवका. हां. मी काहीतरी काम करणार. बाबा किती वाजता येतात मग? बाबा येतात 8, 8:30 पर्यंत येतात. मग ते दुधाची किटली घेऊन ते जातात. आणि तू किती वाजता जातो? मी 12:30 जागत जातो. 12, 12:15 वाजता घरात जायचं. मग तेवढा टाईम पुढचा वेळ दूध बीट काढून झाल्यावर पुढचा टाईम काय करतो? पुढचं टाइम ढोरांक कसं गडक्यात नेऊन घालायची आणि लाकडा तोडून जायची. लाकडा तोडून रोज लाकडा तोडतो ना? तर एरवी तू 10 वाजता जागत घरात जातस की नाही? कामाक जायचो. तर कितीचं दूध देतं काय? 1 लिटर दूध देता. सकाळचं 1 लिटर, सकाळचा 1 लिटर, संध्याकाळचा 1 लिटर, 2 लिटर दूध होता दिवसाड्या. हां. मग पुरता दिवसभरात? हा. आणि काही इकतं पण कोण गिरायक असला तर इकायचं नाही तर आपल्या खा.
आणि दुधाचं काय दही बी काढतं दही आणि तूप तुपऊ काढतं. हा भारी आहे मग. किती वर्षापासून ह्या रोज असं सड्यावर जाऊन दूध काढतं आणि काय? नाही साड्यावर जाऊन तर यंदाच काढ सुरुवात केली, कारण फुल 1 तास जाता हसून घराकडसून मांगराकडे जायचा का 1 तास जाता फुल. त्यामुळं एरवी तू घराकडे असतं? हा घराकडे असतं गाय? हा गाय घराकडे जायची. आता काय साड्यावर न्यायची म्हणजे रोज ती काय येऊन जाऊन एवढं त्रास होऊ लागल्यामुळं म्हटलं मी यंदा ढोरा राखतलोय, म्हटलं मी साड्यावर बांधतोय. गाय त्रास होता म्हणजे तू म्हणून तू येतं? हा गाय पहिल्यापासूनच जातो याडे? हा गाय पहिल्या ह्याच्या आधी पण एक गाय होती. हा त्याच्या आधी एक आऊस होती हिची, ती ह्याच्यासून आणलेली हिंदळ्यासून. म्हणजे ही तुझ्याकडेच झालेली आहे ही गाय? ही आमच्याकडेच झाली. ही जलामली 15 दिवसांनी आऊस मिळाली हिची. 15 दिवस दूध खाल्लं आवशीचा. मग काय खर्चाने आम्ही सगळ्यांनी एक टाइम दूध भरवायचं, एक टाइम पेज भरवायची. गाय पेज पण खाता? हा वासूर असताना पेज खायची. पेज भरून ते का वाढवला. आता गेले 10-12 वर्ष हा तुझ्याकडे? हो. राखण्यांचो देवा गोटन देव. गाय गोटन. तर मित्रांनो आता गाय गोठणच्या मंदिराजवळ पोचलोय. हे मंदिर तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये आधी बघितलेलं असेल. तर अंत्याचं सांगायचं तर तुम्ही परत खाली विचाराल अंत्या कोण आहे, तर अंत्या माझाच भाऊ आहे, फक्त आमचं बिराड वेगळं आहे. मी आधीच्या काही व्हिडिओमध्ये सांगितलं आहे आमचं घर एक आहे आणि 2 बिराड आहेत, तर बाजूच्या बिराडातला तो आहे. पाऊस बीस असलो तरी जातं. रोज होती 2 कोले खूप गाडी घेतला होता. एक गाडी घ्या शेतीचा लय नुकसान करतो कोले. हा समोर 2 कोल्हे आहेत. कॅमेऱ्यात तेवढं काही दिसणार नाही आहे आणि कुत्र्यापेक्षा थोडे लहान असतात ते. मोरबीर दिसतात तुका? तो सुद्धा पिसारो फुलून. कॅमेरा नाही असे आमच्याकडे मोबाईल ना फोटो मारून गावलो असतो, पण तो थांबा नव्हता तेवढा वेळ. थांबा ना तो मस्त पैकी अगदी फुलारो पिसून मोठं होतो. फुलारो फुलून आपलं व्यवस्थित नाचत होतो. सगळं तुझं पूर्ण पाठ हा? 2 पाठ? ही रोजची वाट आहे तुझी? रोजची वाट. वर इलं की उजाडता? उजाडता चांगला पायासाठी त्याच्यासाठी एवढ्यात जाऊन माझी थोडा फक्त नका उशीर झाला. पाणी बघ एवढा कमी आता. पाऊस असला की पूर्ण भरलेला असता, कमरे ताकद असता ना. पाणी गाडीच्या कोणावर मग तुझ्या काय कमरे ताकद असता? या उघडाच होता रात्री? रात्रीचा उघडाच. आता ढोरा खाली जातली ना, मग ढोरांका वर नेवचा? शान बरोबर देणार नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे आता 1.5 तास पायपीट करून फायनली पोचलो आहे आम्ही मांगराजवळ. आणि त्याच्या आता पुढची त्याची कामं बघूया कशी काय असतात ती. लाईट नाही हा? लाईट नाही. काय काय या? गाय नाही, गाय दूध काढता. मग आता काढतं दूध? नाही, आधी शान भरायचं.
शेणाचा करतो काय नंतर मग? शेणाचा गोबर होता, आवटीक गावता. मग वरती जी एवढी शेती आहे तेवढ्या गावता की खाली पण येतं? खाली नाही, खाली काय गायरी आगा राखले. हं. होत तकडे गडगो घातलेलो हा. वर आडो केलेलो. आधी वासरू पिता दूध. हा पानं सोडूसाठी वासराक सोडूचा लागता. मग उरलेला तुझा. हा 4 बंब आहेत ना. त्याच्यात 3चा काढायचा. एक टेका ठेवायचा. मला भरलं. म्हणजे आता एवढे 8 महिने झाले. वासरूक तू आता सोडणार कधी? सोडणार कधी कोणा या वासरूक? दूध खावता बंद झाला की सोडायचा. तरी अजून किती टाइम हा? 7-8 महिने जातील. वासरू फक्त दुधावर की दुसरा पण? दूध चार आता वर आणल्यापासून चार घालतोय. नाही तर गव्हात खा. आता ही कामा झाली तुझी? ना झाडूचो हा. अजून झाडूचो हा. आता सकाळ संध्याकाळ 2 टाइम झाडूचा लागता. हा काय म्हणजे 2 टाइम वासर असतात. संध्याकाळ म्हणून वासराचा झाडायचा. रडका नसतं दिवसाडी. चौका हा चार घातल्याचे गबरा होता ना. काय चार घातल्याचे. हा भूक लागली अजून. बुमट ठेवतला. चार आणून ठेवतो. आता कापायची जा. अशी रोज नेवची लागता सकाळची. कापून नाही घालायची ती का ताजी. हा 2 कवळं कापले की दिवसाडी पुरतात का. रोज अशी बोमट असतात एवढी वेळ. हा आता घाली टाकत उमटत राहणार. झाला आता शांत. हा आता काय होणार आता बाबा. दगड हा. हा हे पैसा बाजू तो दगड.
वाजळणं म्हणतं त्याला. तुका स्पेशल दगड हा हा काय मिळता तो आत्रे म्हणजे विकत मिळता नाही रस्त्याच्या कडेक मिळतात. हा हा ते घेऊन यायचो आपल्या होय तो. इली आता दार होय पिशी येत काय तेच खा. तुझा हो तुझं नेरी विरी करून येत नाही नाही मग तू हयच काय ता मी कधीच नाही तिकडे. चाय चाय पिऊन येतं चाय पण नाही. असंच येतं हा आणि जातं कधी घराकडे आता 12-12:30 जायचं. आणि मग खाऊ काय आता काय हा काय तर हा फरसान बिरसान हा या आता पिऊचं पाणी बरोबर चाललं ह्या पिवचं पाणी भरायचं. आता गाडग्यात रेडकांग घालायची हां आणि लाकडा तोडून घ्यायची. काय टोपी रावलेली टोपी ठेवलेली. काय बघतच बघती जय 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 काय बोलतात ती विचारतो खय जाऊचा. मोठो काय जो ठेव मोठो हां काय ती ठीक आहे. अरे हा इली हो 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 काय बरोबर आहे मागसून हा पासून आता बघ किती होता नाही तुझा. अटे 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 ये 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 या गडग्यात घालून ठेवतो झाला तुझा काम या आता पुढच्या कामात पुढच्या कामात आता ही दिवसभर हयच राहणार दिवसभर काय आला काय बघू गेलं पाणी. हा हा भरपूर रात्री पाऊस लागलो ना पाणी हा भरपूर. आता लाकडांसाठी खय जाणार ही तूच काढलेली आहात फोडलेली आहात पुढच्या पावसात परत तयार होणार ही
हे आता ओली लाकडात ना म्हणे वरती लाकडं, हो. हवेत ठेवणारच. हा मी मांगराकडे ठेवायची. हं. झाली मे महिन्यात नाही तोपर्यंत सुकतात. सुकत. हो. गॅस नाही तुझ्याकडे? नाही गॅस हा, पण ते आंघोळीत पाणी लागतं ना, हा म्हणजे तेवढ्या पुरताच आहेत एवढा ना. पुरतं ह्या करायचं. बाकीच्या गोष्टींसाठी गॅस हा. हा गॅस तिच्या एका गॅस हा जेवण. गेल्या वर्षी पप्पा ढोरारी होती ना, हम्म. तेव्हा मग मी रेड्याक चुकवलेला आणि हम्म. मग पाका फोन केल्यानी घराकडे त्या कामावर, रेडो चुकलो हा, हम्म. लवकर ये. मी लवकर येईल, बूट घातले आणि साड्या आले. 7:30 मांगराकडे येऊन पोचले रात्री. हं. मांगराकडे येऊन पोचले, दरवाजा उघडलं, म्हटलं वर येऊन फिरलं, वर नाही. बॅटरी घेऊन येईल. बॅटरी 2 बॅटरी हो, एक टकलेक आणि एक हाता. हा. मग पाठी गेलं, तर दरवाजा लावलाय, लॉक केलं आणि पाठी गेलं. हम्म. पाठी गेले, पाठच्या एका गाडग्यात गेले, थंय येऊ ना. 9, 8:30, पावणे 9 झाले, तसं घराकडे शोधलंय. मग घरात जाताना देवळात म्हटलं दमाव झालं, तर देवळात बसलोय. हम्म. देवळात बसल्यावर म्हटलं आता देवळात पाया पडायचं आणि घरात जायचं. हम्म. देवळात बसले आणि घरात जाताना खाली बॅटरी मारलं. हम्म. खूप आती हम्म. ते बॅटरी मारल्यावर तो दिसलो डोळे कसा ढोराचे डोळ्यावर बॅटरी मारलंच की हम्म. दिपावतात. हम्म. दिपावले म्हटला ह्यो रेडोचा. पुण्यात गेलो, गेलो, हाक मारले, तो बॉम्बटॉक सुरुवात केली. हा. बॉम्बटॉक सुरुवात केल्यान तसो तो पण वाट चुकलेलो. चुकलेलो. हा. तो मग तकडेसून खालसून खयसून येलो. हा. तो त्या हाणून मग बांधलंय मांगरा. हा. माका 9:30 झाले घराक जायचं. हम्म. अशी चुकतात ढोरा. होयत. मग दिवस काढता याच्याबरोबर. हा मी बांधते जात केव्हा तरी. बांधतं अजून पण. होयत. ट्रॅक्टर असलो तरी बांधतं. ट्रॅक्टर असलं तरी बांधत. मी जमीन मी स्वतः नांगरतोय. हा. हा बरीचशी. झालो, टाइम झालो. होय 10 वाजले ना. हम्म. फेरी खायची. रोज याच असता. हा भाकरी बिकरी नाही. भाकरी बिकरी काय नाही. सकाळी एवढे 6 वाजता बनवणार कोण? काय एक नाही. मी कोणा कुठे वित नाही. सगळे झोपलेले असतात तू निघतात तेव्हा. हा आडवं. हम्म. मी इथंच आहे. तयाच. त्या गाडग्याकडे जायचा. हम्म. तसून त्यांची पाय वाटा हा. ते वडियाकडे. हा. वडियाकडसून सरळ खाली उतरायचा. पावटोने गमतलो. हा. 1-2 पावटोने गमतलो. हा. तसून डायरेक्ट तू झऱ्यावर जातलो. मग थैसून मग वर जाऊक जागा ना आपल्याकडे, आपल्या साड्या. बाळाच्या पहिल्याडी झालंस की त्या गाडग्याच्या सरळ वाटेक जातलस रस्त्याक आपल्या घराक जाव. चालत. चल मग. हा येतोय. ये. पायाखाली बघितला गावात वाढला धोंडे मोपोर. होय. तर मित्रांनो आता जाम टाइम झालो आणि त्याचं काम अजून पण चालू आहे. मी निघालो कारण की माका पुढे दुसरी कामं आहेत. ते का अजून तो अजून 12-12:30 तागत हा तेवढं टाईम मी थांबन काय उपयोग नाही म्हणून आता मी घराकडे चाललो आहे. आता परत संध्याकाळी येणार त्याच्याबरोबर 4-4:30 वाजता. किती वाजता येत तेव्हा पुढचं त्याचा काय संध्याकाळचं काम आता आम्ही तुमका दाखवतो आहे. तर चला मग आता संध्याकाळी भेटूया. संध्याकाळी काय म्हणतो करता आता बघूया. चला.
फुल 1 तास जाता हसून घराकडसून मांगराकडे जायचा का 1 तास जाता फुल. तो तिका येऊन जाऊन एवढं त्रास होऊ लागल्यामुळं म्हटलं गाय त्रास होता म्हणजे तू म्हणून तू येतं. हा हां हां